नमस्ते. आज आपण काय दाखवतोय? आज आपण लास्ट टाइम आपण गेलो होतो ना दादरला. तो कोणता मार्केट होता? दादरचा जनता मार्केट होता आणि काहीतरी होतं ते. हा दादर जनता मार्केट आहे. दादर वेस्टला होतं. ती बिल्डिंग आहे ना, 3 फ्लोअरची 4 फ्लोअरची बिल्डिंग. आणि हिंद माता हे दादर ईस्टला आलं. तर आम्ही पहिला जनता मार्केटला गेलो, म्हणजे दादर वेस्टला पण शॉपिंग केली आणि मग ईस्टला पण शॉपिंग केली होती. आणि काय काय शॉपिंग केली होती आम्ही तर हे समोर ठेवलं बघा. आम्ही त्या दिवशी शॉपिंग दाखवली, पण त्यावेळी आम्ही रेट्स नाही सांगितले होते. म्हणजे काजलला कोणता ड्रेस कितीला पडला, तो कितीला पडला ना, कितीला म्हणजे आम्ही पाडला. रेट्स किती आम्ही पाडले ते तुम्हाला सांगतो की आम्ही शॉपिंग कशी केली. बरोबर. आता काजल रॅन्डमली तू एक कोणता पण ड्रेस घे तिकडचा. हा ड्रेस उचललेला आहे, ठीक आहे. हां, आता हा ड्रेस बघा. हा बघा भरीव ड्रेस आणि हा ड्रेस. तर तू ड्रेस ते आपण पहिले दाखवलेली आहे, पण आता तू ते कशी आपण शॉपिंग केली, कशा पद्धतीने. मी बघा, आम्ही जेव्हा शॉपमध्ये गेलो, काजल, मम्मी, आई आणि मी सर्व होतो. मला ते त्याच्या अगोदर तो बघितला होता शॉप. मी त्या शॉपमध्ये गेलो आणि काय बोललो, बघा मला कन्फर्म घ्यायचं आहे, तर मला तुम्ही वरची प्राइस म्हणजे जास्त प्राइस सांगू नका, मला ती काहीतरी देण्याची प्राइस सांगा. आणि मी ह्याच इंटेन्शनने आलो की मी घेणार आहे आणि जास्त घेणार आहे. तुम्ही मला पहिलंच सांगितलेलं आम्हाला घ्यायची आहे. मग तो डायरेक्ट ह्याचे 1800-1500 न बोलता काहीतरी तो ह्या ड्रेसचे, ह्या येल्लो ड्रेसचे 1200 बोलला. बरोबर. आणि जाता जाता तो 1200च्या खाली उतरतच नव्हता. मग आम्ही बोललो ठीक आहे, तो ड्रेस साईडला ठेव. आम्ही त्याची रेटिंग कमी नाही केली. तो 1200 बोलला, कमीत कमी 1200 बोलला. मी बोललो साईडला ठेव, ठीक आहे. त्याला आपण अजून त्याची रेट नाही सांगितली. आम्हाला तो आवडला पण होता. हा, मग अजून मग काजलने मग दुसरा ड्रेस बघितला, म्हणजे आम्हाला दुसरा ड्रेस आवडला. आणि आम्ही त्याला बोललोच की 2-3 ड्रेस घेणार आहे आम्ही. मग आम्ही हा ड्रेस सिलेक्ट केला. हा आता आतला आहे आणि त्याच्यावरती तो जॅकेट आहे. आम्ही तुम्हाला सर्व ड्रेसेस दाखवले होते, बरोबर. तरी हा कसा दिसतो काजल असं जर उघडलास तर? हा आतला भाग आहे ना तो. हा आतला आहे आणि त्याच्यावरती असं जॅकेट आहे, बरोबर. तर हा ड्रेस घालून तुम्ही बघणारच आहे तिला. आता तो ड्रेस खाली ठेव. मग ह्या ड्रेसला पण तो बोलला वैसे तो हम लोग 1500 लगाते, 1600 लगाते हैं, ये भी आप 1200 में ले लो. म्हणजे त्याचे पण तो लास्ट फायनल 1200 बोलला. त्याचे ह्याचे पण 1200 बोलला. मी बोललो ठीक है, ये भी साइड में रखो. मैं बोललो फिर और लेने का हम लोगों को. अभी मी बोललो काजलला विचारला प्रश्न, काजल तुला अजून काय आवडतंय तर घे. मग काजल मॅडमला हा आवडलेला डिस्प्ले, आम्हाला पहिल्या लुक मध्येच खूप आवडलेला है ना. पण बोलता बोलता ह्याची तो प्राइस बोलला ये 1800 का, म्हणजे ये 2000 रुपये मिलता है बाहर. बरोबर बोला ना काजल. हे कॉस्टली बोलला तो जरा. हा, हे 2000च होतं. आणि फायनल प्राइस तो काय बोलला आम्हाला 1500 बोलला. 1500 काय 1400 बोलला काहीतरी ह्याची फायनल प्राइस. ठीक आहे. आता हे 3 ड्रेसेस आपण त्याच्याकडून घेतलं आणि एक आपण लास्टला टॉप घेतलं. आता टॉपचं डिस्कशन नंतरच करूया, ठीक आहे. मग आता 3 ड्रेसेस झाले. तर मी त्याला काय बोललो कि मैं आपके शॉप में ना एक इंटेंशन से आया था कि मैं 5 ड्रेसेस लेने वाला हूँ 5000 में. ऐसा त्याला बोललो कि मैं 5000 पूरा आपके शॉप में डालने वाला था और मुझे 5 ड्रेसेस लेना था काजल के लिए. म्हणजे आम्हाला 5000ची शॉपिंग करायची होती काजलला. आणि 5 ड्रेस जाणबुजून असं बोललो. मग मी काय बोललो, मग फायनली हे सर्वांची कॉस्टिंग सांगतो. मग हे आम्हाला हा ड्रेस 1000ला पडलेला आहे, जो 1200च्या खाली उतरत नव्हता. हा पण ड्रेस आम्हाला 1000ला पडलेला आहे. 1000, 1000, 2000. आणि ह्याची ना तो जास्त कमी नाही केली. ह्यांनी मला 1400 रुपयाला दिलं, ठीक आहे. म्हणजे 1000 आणि 1400, 3400 झाले, बरोबर. 3400चा गुगल पे केलेला. आणि नंतर मग फायनली जाता जाता तो कुर्ती. आता एवढी सर्व शॉपिंग केली म्हणून तरी न काय बोलता डायरेक्ट हा 200 रुपयाला आम्हाला कुर्ती देऊन टाकली. आणि क्वालिटी पण खूप छान. क्वालिटी खूप छान आहे, म्हणजे आम्ही बघूनच घेतलेली आहे. शाईन आहे. जर अशी घेतली तर ऑनलाईन बघून 300-400 ला आवडला. हे सर्व गोष्टी म्हणजे तुम्ही बघा शॉपिंग 1000, 1400 आणि 200, 1000, 3400, 3600 ची शॉपिंग झालेली आहे. पहिले 3400 गुगल पे केले, मग 200 वरचे कॅश दिले. असे आम्ही प्राइस ड्रॉप केले. अजून एक उदाहरण, त्या शॉपमध्ये, आता मी तुम्हाला शॉपचं नाव नाही सांगत आहे किंवा काय कोणाचं काय प्रमोट नाही करत आहे, पण तुम्ही जनरली आम्ही कशी शॉपिंग केली. ही होती शॉपिंग दादर ईस्टची, हिंद माताची, जे जनरली बाहेर दुकानं लागलेले असतात ना सर्व स्टॉल्स, तिथून आम्ही ही शॉपिंग केलेली आहे. आणि अजून एक सांगतो, ते समोरचे टॉपचे प्राइसेस बोलतात 400 रुपीज. एका समोरचा माणूस होता, त्यांनी तो टॉप 250ला घेऊन गेला. म्हणजे किती प्राइस कमी केली बघ. बरोबर. बार्गेनिंग करून त्यांनी कमी करून, म्हणजे किती प्राइस उतरू शकते. 1500ची 1000ला उतरू शकते.
2000ची 1500 1400ला उतरू शकते. म्हणजे तुम्हाला किती ड्रॉप होतं ते बघा. आणि जर कोणा बोलतात ना शॉपकीपरला परवडलं तर तो देतो, नाहीतर तो त्याला नाही परवडलं. आता तुम्ही आता 1000चा टॉप आहे ना, मला नाही वाटत त्यांनी 800-700ला हे दिलं असतं. आणि हा बघा पण किती म्हणजे मस्त वाटतं ना ते काजल. जास्त वर्क वाले ड्रेसेस वगैरे असं त्याची कॉस्ट जास्त असतेच ऍक्च्युली, त्यालाच कमी करत जायचं. तू सांग 1000 रुपये आपल्याला कसं पडलं? चांगलं पडलं ना, बरोबर व्यवस्थित पडलं ना. एकदम मस्त. म्हणजे ही अशी प्राइसिंग होती की ज्यामध्ये आपण लुटले गेलो नाही. बरोबर. आपण पण एक रिझनेबल अमाऊंट त्याला पे केली आहे, त्याचा पण एक रिझनेबल प्रॉफिट झालेला आहे. असं नका समजू की त्याला काय तो बोलतो 50 रुपये फायदा, असं नसतं. त्यांना पण 100-300 रुपये फायदा असतोच. होलसेलमध्ये जेव्हा लॉटमध्ये उचलतात ना, आता तुम्हाला होलसेल रेट सांगूया आपण. जे आपण असे ड्रेसेस कसे आपण होलसेल नाही नेऊ शकत. आता आपण जाऊया होलसेल मार्केटमध्ये. होलसेल मार्केट म्हणजे आपलं जनता मार्केट. तिकडे रिक्वायरमेंट्स कशी आहे? काजल ड्रेसेस उचल बघा. आता एक ड्रेस बघा, सेम ड्रेसेस आहेत. ड्रेस नंबर 1 मग मी पकडतो, हे तुझ्या एका हातात राहू दे. ड्रेस नंबर 2, ड्रेस नंबर काजलच्या हातात 3, आणि एक ताईला आपण ठेवलेला आहे ना, एक पिंक कलरचा ताईला ठेवलेला. ड्रेस नंबर 4 ही असते होलसेल शॉपिंग. होलसेल म्हणजे काय, एकच पॅटर्न असतं पण आणि कलर वेगळे. असे तुम्हाला लॉटमध्ये 4, 3 किंवा 6 उचलावं लागतं, तेव्हा जाऊन प्राइसेस कमी होतात. हा, हे शॉपकीपर्स कसे हेच असेच पॅटर्नचे ड्रेस त्यांनी 6 उचलले असतील काजल, बरोबर ना. आपला हा ड्रेस संपला की त्यांनी दुसरा लावला तिकडे. असं आपण नाही करू शकत ना. आपण जर करू शकतो तर तुम्ही जनता मार्केटला जावा. म्हणजे असं बघा, सेम पॅटर्नच्या मी 4 कलर घेतलेला आहे, एक ताईला ठेवलेला आहे. आता बघा ह्याची प्राइस किती असेल, एक उघडून दाखवूया आपण. आता प्राइस तर काजलनी सांगितलेलीच आहे, तरी पण हा ड्रेस बघा पहिला की कसा दिसतो ते. 2 ड्रेस, 1 2 बघा ड्रेस. आता उघडून पण बघा आणि ते कसं दिसतंय तेही पहा. ही ओढणी आहे ना, ओढणी ही मानाची ओढणी. मानाच्या माणसांवर जाऊ दे, मानेवर जाऊ दे. स्टेपला लावलं. खालचं पॅटर्न दाखवूया आपण. हा बघा, हा हे पॅटर्न बघा. म्हणजे हे बघा असं दिसणार आहे. असं हे बघा, फोटो दिसतंय आणि क्वालिटी खूप छान आहे. मुलगी काय बघता, मुलगीचा कणा पहा. हे बघा असं दिसतंय. आणि आता तुम्हाला सांगतो हे कसं पडलं आम्हाला. हे आम्हाला 4 ड्रेसेस आम्हाला 1000 रुपयाला पडलेले आहेत. म्हणजे हा एक ड्रेस पीस आम्हाला 250 रुपयाला पडलाय. हा ड्रेस पीस काजल बाहेर कितीला असेल? 600-650 पर्यंत. 600-650. दादरला ईस्टला पण 500 पासून ते ड्रेस पीस 500 पासून ड्रेस पीसेस होते. म्हणजे हा ड्रेस पीस मिनिमम 500 आणि आपल्याला होलसेल मध्ये अर्ध्या रेट मध्ये मिळाले. पण एक कंडिशन असते, एक बोलतात ना की सेम पॅटर्न घ्यावं लागतं आणि जास्त घ्यावं लागतं, डिफरंट असेल. आणि असं पण आहे जनता मार्केटमध्ये, आता हे जे आम्ही हेवी ड्रेसेस घेतलेत ना तसे तिथे सुद्धा आहेत, पण हाच प्रॉब्लेम आहे की सेम कलर भेटणार तुम्हाला. आता बघा हे असेच पॅटर्न आम्हाला ना मिनिमम 6 बोलले होते ना, तर मला वाटतं हे जे आम्हाला 1000 रुपयाला पडलंय ना, आय गेस 600 to 700 ला मिळत असेल तिकडे, असं वाटतंय मला. 700 रुपये बोलला ना तो. हा, एक ड्रेस 300 रुपये एका ड्रेस. म्हणजे त्यांनी पण 300 रुपये कमवले विकणाऱ्यांनी, है ना. पण सांगताना किती सांगितले होते? 1,500चे उतरले 1000 वर. म्हणजे तुम्ही आम्ही तुम्हाला म्हणजे कसं सांगतोय की आम्ही शॉपिंग कशी केली हे तुम्हाला सांगतोय. म्हणजे आम्ही कमीतले नाही कपडे घेतले आम्ही भारीतले, पण त्याची किंमत कमी करून घेतली. एक कपडा असतो, तोच कपडा एका माणसाला 2000ला विकतात, तोच कपडा एका माणसाला 1000ला विकतात. ते तुमच्या घेण्यावरती असतं, तुम्ही स्मार्टली किती घेताय आणि कसं घेता. तिकडे कुठे MRP आणि टॅग असते ना बघा, तिकडे आपण बार्गेनिंग नाही करू शकत. पण जिकडे बार्गेनिंग होते ना तिकडे केली पाहिजे, कारण प्रोडक्टची किंमत 700 असतात, लावतात 2000. 700ची प्रोडक्ट 1000ला घेतल्यानंतर तर समजा शॉपकीपरला 300 मिळाले, आपला पण रिजनेबल फायदा झाला, तर तसं ठीक वाटतं. हा ड्रेस बघा लॉटमध्ये घेतला म्हणजे 250ला पडलेला आहे. नाहीतर हाच ड्रेस पीस आम्ही काजलला बाहेरून घेतला असतं, तिला पण माहिती शॉपिंग कितीला असते. ती बोलली ना 650, 600, 500ला हा ड्रेस पीस असणारच. हा, आता साड्या, तिकडे साड्याच्या रेंज कशा असतात, तिकडे 100 रुपयाची पण साड्या दाखवते तुम्हाला. ते विचारते तुम्हाला कितीपर्यंत साड्या हव्या, ते तुम्हाला हे सांगतील, रेट सांगतील. 100 असतात, 250 वाले आहेत, 350 वाले आहेत, 750 वाले आहेत आणि 1200 वाले आहेत. असे रेंज आहेत. मग तुम्हाला ते असे हे सांगतील, मग तुम्हाला तिकडचे उचलायचे आहेत आणि घ्यायचे आहेत. आणि तिकडे हे पण रिक्वायरमेंट आहे की साडी पण तुम्ही कोण दुकानदार आहेत जे तुम्हाला सिलेक्शन करायला देतात साड्यांमध्ये, पण मिनिमम 6 to म्हणजे
5-6 तर तुम्हाला घ्यावे लागतील. एक डायरेक्ट एक बंडल 6 पीस घ्यावाच लागतो, कारण की ते होलसेल मार्केट आहे, तुम्ही सिंगल तिथून नाही उचलू शकत. आणि जर दुपारचं गेलात तर म्हणजे एक अशी वेळ बघा की दुकानदार खाली असेल ना तर तो तुम्हाला एंटरटेन करेल. नाहीतर कोणताच दुकानदार जनता मार्केटमध्ये एंटरटेन करायला म्हणजे तुम्हाला भाव हे नाही देणार, कारण 1-2 साठी नाही तिकडे नाही देऊ शकत तो आपल्याला, कारण की बरेच कस्टमर असतात आणि ते दुसरे कस्टमर कसे लॉट मध्ये घेणारे असतात. तुम्ही 1-2 घेणार, 5-6 पण घ्यायला ना. कधी कधी आम्हाला बोलला आता अभि मैं फ्री हूँ, आता गिरायका नाही म्हणून तुम्हाला 6 साड्या तरी दिले, 7 कधी उचलले. आणि आम्ही चूज करून घेतले, लाईक सिलेक्टिव्ह घेतले आम्ही, डिझाईन वगैरे पॅटर्न वगैरे चूज करून आम्ही शॉपिंग केली, कारण की आम्ही दुपारी गेलेलो, गर्दी सुद्धा नव्हती शॉप मध्ये, म्हणून त्यांनी आपल्याला दिलं. आता गर्दीच्या वेळी गेलो असतो दिलं असतं नाही, त्यांनी आम्हाला दिलं. प्रॉब्लेम झाला असं, आम्हाला आमच्या मनपसंतीनुसार घ्यायला भेटलं नसतं. म्हणून टाइम पण बघून जावा, नाही तर गर्दीच्या वेळी जाल आणि त्याच्या मध्ये घुसाल तर तुम्हाला म्हणजे ते काय बोलणार पण तुम्हाला काय देणार नाही ते लोक. सर्व प्रकारच्या वस्तू तिथे आहेत. हा, आणि कोण कोण शॉपकीपर डायरेक्ट बोलतात नाही एक नाही मिळेल, तरी तुम्ही पुढे पुढे जावा, तसं ते एक घ्यायला जाऊच नका. हा, जनता मार्केटमध्ये सिंगल पीस तर पॉसिबलच नाहीये मिळणं. आणि हा, जनता मार्केटमध्ये होलसेल आहे सगळं. पण मला तरी पण असं वाटतं की कोणकोणते तिकडचे शॉप, असं मला वाटलं की कोणकोणते शॉप ना तिकडे होलसेलमध्ये पण देत नाही. मम्मी साधे माणसं बघितले ना, ज्यांना माहिती पडलं ना की हे माणसं विकायला नाही आले, स्वतःला घ्यायला आले, तर ते ना मला असं वाटतं की रेट ना जास्त लावतात. आणि ते विचारतात सुद्धा. आपण नाईटी विचारले, 200 रुपयाची नाईटीची बाहेर मिळते, त्यांनी 185 रुपीज सांगितलं. 185 रुपीज सिंगल पीस. मला माहिती ना नाईटीचे प्राइसेस होलसेलमध्ये घेतल्यावर 100-110 रुपयाला एक नाईट, म्हणजे ती गाऊन म्हणतात ना तुम्ही, ते 110 रुपये 100 रुपयाला एक असतं. हा, डिझायनर असतात, क्वालिटी असते, पण एवढी पण नसते. तो बोलतो नाही 15-20 रुपये का फरक. मी मनात बोललो होलसेल में 15-20 रुपये का फरक नहीं होता है, बड़ा फरक होता है. बरोबर, तरी आम्ही 12 घेत होतो, तरी पण तो आम्हाला 185 एक देत होता. तो बोलतो बाहर इसकी 210 प्राइस है. मी मनात बोललो जर 210 प्राइस है ना, तो तेरे पास वो 150 क्या 140-130 में मिलना चाहिए. म्हणजे असे पण आहे, ते बघतात. आपण जर चांगले गेलो आहे, त्यांना माहिती आहे की फॅमिलीसाठी पाहिजे आहे, तर ते तरी पण ते होलसेल नाही लावत कोण. तर ते तुम्हाला बघावं लागेल की कोण होलसेल रेट लावत आहे आणि कोण नाही लावत. बघ, जर तुम्ही सेलर असाल ना, एक दुकानदार असाल ना, तर तुम्ही सांगाल दुकानाचं कार्ड किंवा दुकान दाखवाल ना, तर तुम्हाला ते देणारच होलसेलमध्ये. आणि ते विचारता सुद्धा तिथे. आपल्याला बऱ्याच लोकांनी विचारलेलं तुम्हाला बिझनेस साठी हवाय की स्वतःच्या पर्सनल यूज साठी हवाय. हा, होलसेल मार्केटमध्ये असे पण होतात की बिझनेसवाल्यांना वेगळा रेट देतात आणि पर्सनलसाठी वेगळा रेट देतात. आता ते तो त्यांचा लॉजिक आहे, ते अप्लाय करतात. पण आपण पण स्मार्टली वर्क करायचं आणि शॉपिंग कशी करायची, आम्ही कशी शॉपिंग केली हे तुम्हाला आम्ही सांगितलं. बरोबर. आणि तिकडून आम्ही घेतले होते ब्लाऊज पीसेस. ब्लाऊज पीसेसचं बाहेर जो डिझायनर ब्लाऊज पीस मम्मीने घेतले आहेत वाटायला, ते एक ब्लाऊज पीसेस ना मला वाटतं 80 रुपीज ते 100 रुपीजला एक ब्लाऊज पीस असतो. तो ब्लाऊज पीस आम्हाला 42 रुपीजला पडलेला आहे. किती फरक झाला बघा. 100 कुठे, 80 कुठे आणि 40 कुठे. डायरेक्ट 12 पीस होते आणि एक बंडल होता, त्याच्यात 12 होते, ते आम्ही उचललेले आहेत. आणि एक पीस आम्हाला 42ला पडला. तो 42ला का पडला, कारण आम्ही 12 घेतले. ते झालं. आता कॅप्सच बघा, मी जे शेतकऱ्यांना वाटायला घेतले किंवा जेही मला उन्हात दिसतील गावी त्यांना वाटायला घेतले, एक कॅप मला 35 रुपयाला पडली आहे तिकडे. 30 कॅप बाहेर ना 100 रुपीजला इझिली कॅप असते. नाही तर रडून 70-80ला देतात, एवढे पण कमी देत नाही, पण हाफ प्राइसला आहे तिकडे. पण लॉटमध्ये उचलायला लागेल तुम्हाला जर गेलात तर. आणि तो जनता मार्केट आहे दादरचा, आणि ती बिल्डिंग आहे स्टेशनच्या जवळच आहे, आणि 1st फ्लोअर 2nd फ्लोअर 3rd फ्लोअर 4th फ्लोअर असं आहे ते. आणि हे बाकीचे जे ड्रेसेस घेतलेले आम्ही ते दादर हिंदमाता ईस्टला आहे, आणि सर्व स्टॉल्स लागलेले आहेत, ड्रेसेस अडकवले आणि शॉप्स आहेत म्हणजे ते सगळे. बरोबर. आणि आम्ही कसे प्राइस उतरवले आणि आम्ही कितीला घेतात तेही आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजे आम्ही कशी शॉपिंग केली तशी तुम्हीही शॉपिंग करू शकता. कशा आता सणवार येतात आहेत, माणसाला दिवाळीसाठी किंवा लग्नासाठी असे ड्रेसेस घ्यावे लागतात, तर तुम्ही असे स्मार्टली ड्रेसेस घेऊ शकता. आणि जर कोणत्या शॉपकीपर्सला आपल्याला जर शॉप प्रमोट करायचं असेल तर आम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता. तुम्हाला आम्हाला मेल करावा लागेल, बरोबर ना. तर तुम्ही मेलवर कॉन्टॅक्ट करा, आम्ही तिकडे येऊ पण शकतो. तुम्हाला कोणतं फूड प्रमोट करायचं असेल किंवा काही करायचं असेल तर तुम्ही आम्हाला मेलवर कळवू शकता. आम्ही तुम्हाला मेलवर कॉन्टॅक्ट करू, shubhakir@gmail.com. अजून काय सांगायचं राहिलं काजल आपलं? आपण त्या दिवशी काय घेतलं होतं, आणि रुमाल पण घेतले होते ना, हँकरचीफ, ते पण आपल्याला किती 5-5 रुपयाला पडले. तेच माणसं बाहेर 10-10 रुपयाला विकतात ना. अजून काय राहिलं? म्हणजे सर्व प्रकारच्या वस्तू तिथे असतात जनता मार्केटमध्ये. जो तुम्ही म्हणाल ना गोष्ट तीच तिथे सगळे आहेत. हा, लहान मुलांचे कपडे पण आहेत, पण लहान मुलांचे कपडे पण 6 घ्यावे लागतात. ते तुम्ही हिशोब बघा, तुम्हाला मार्केट सांगितलेलं कसं आम्ही केलं. बिझनेस स्टार्ट करायचा आहे त्याच्यासाठी तो बेस्ट प्लेस आहे. बरोबर.
जो बिझनेस स्टार्ट करणार आहे घरातून किंवा स्वतःचं शॉप घेऊन पण, तर जनता मार्केटला खरंच एकदा व्हिजिट करा. मटेरियल बघा, प्राइस बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल तिथे शॉपिंग करायला. हां, जर असे ब्लॉग्स पण आवडत असतील तर मी आपल्या दुकानासाठी दादरला कुठून कुठून जायचो. मला कुर्ल्याचे पण, मला स्टेशनरी होलसेल्स माहिती आहेत. मला भुल्लेश्वर दाखवलं पण मी दादर नाही दाखवलं तुम्हाला. तुम्हाला इनरवेअर्स जे असतात मेल फिमेल तेही मला माहिती आहे. ते माझ्यासाठी पण मी तुम्हाला ओपनली सांगतो की मी 12 आणायचो. बरोबर. आता जे बाहेर आता जे रेट चालू आहे 130 प्राइस चालू आहे. आपलं एक ते लक्स कोझी बिझी असतात ना ते 130 प्राइस चालू आहे. तेच आपल्याला होलसेलमध्ये आय गेस 70 ते 80 रुपयाला एक पीस पडतो, पण ते 12 पीस उचलावे लागतात. तेही मी तुम्हाला मार्केट दाखवायला तयार आहे, पण तुम्ही ब्लॉगला तसं सपोर्ट केला पाहिजे. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे आम्ही काय करतोय, अजून माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा, आम्ही ट्राय करू ते पूर्ण करायला. अजून काय असेल रिक्वायरमेंट तेही सांगा. आणि असेच ब्लॉग्सला सपोर्ट करा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. अजून काय राहिलं नाही ना आपल्या शॉपिंगबद्दल बोलायचं? आपण सर्व कव्हर केलेलं आहे ना. जे काय घेतलं ते प्राइसेस सांगून टाकले ना. आणि तुम्ही पण आयडिया द्या आम्हाला शॉपिंग कशी करावी आणि कुठे कुठे शॉप्स असतील तेही सांगा. आणि शॉपकीपरला जर तुमचे शॉप प्रमोट करायचे असेल तेही आम्हाला सांगा. एक मी रिजनेबल अमाऊंट घेईल आणि ओपनली सांगतो जी अमाऊंट घेणार ती मी डोनेशन करणार आहे. ज्या दिवशी प्रमोशन होणार दुसऱ्या दिवशी ओपनमध्ये डोनेशन्स होणार. म्हणजे माणसांना जेवण देणार मी, बरोबर ना. आता पुढे तुम्ही बघालच डॉग्स कॅट्स आणि गरीब माणसांना आम्ही डोनेशन्स पण करणार आहे. आता काजल आली आहे ना, एक विश पूर्ण झाली, चांगली मुलगी भेटावी म्हणून, है ना. बाय, आमची काय बडबड संपणार नाही. बाय बाय. बाय. काय बोलायचं राहिलंय नाही ना. बाय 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 बाय.